या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रोहित। आपण पाहतोय की आज 1 ऑक्टोबरचा महिना सुरू झालेला आहे, उद्या 2 ऑक्टोबर महात्मा गांधी यांची जयंती आहे आणि महात्मा गांधी जयंतीच्या हिशोबाने भारतभर सगळत्र सगळीकडे स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे। विशेष करून आज रविवारी 1 तास 1 सप्टेंबर 1 तारीख 1 दिवस स्वच्छतेसाठी देण्यात येत आहे। प्रशासकीय लेवलला सगळे अधिकारी वगैरे झाडू मारत आहेत, स्वच्छ करत आहेत परिसर। परंतु दुसऱ्याच बाजूला सोलापूर शहरातील मी ज्या ठिकाणी उभा आहे तो परिसर आहे होम मैदान लगतचा हरिभाई देवकरण प्रशालेच्या समोरचा अंडरग्राउंड ब्रिज। या ठिकाणी पाहू शकता की तुम्ही कशा पद्धतीने अस्वच्छता आहे। अस्वच्छता असल्यामुळे या वावरणारा जे परिसर आहे, या वावरणाऱ्या परिसरामध्ये अनेक विद्यार्थी, समोरच शाळा कॉलेज महाविद्यालय असल्यामुळे मुली मुलं वगैरे जेव्हा वावरतात तेव्हा त्यांना हा रस्ता धोकादायक बनल्याचं आम्ही 1 वर्षांपूर्वीच दाखवलेलं होतं। जशी परिस्थिती त्यावेळेला होती त्यापेक्षाही बिकट परिस्थिती सध्या पुन्हा एकदा याच अंडरग्राउंड मैदानात या रस्त्यावरती झालेली आहे। माझ्यासोबत इथले एक नागरिक आहेत, त्यांनी तक्रार केलेली आहे, नेमकं काय तक्रार आहे त्यांचं आपण जाणून घेऊया। नमस्कार सर, माझं नाव नागराज झबडे आहे। मी सकाळी आज माझ्या मुलीला हरिभाई देवकरण प्रशाले शाळेमध्ये व्याख्यानमाला होती तर ते सोडण्यासाठी आलो होतो। तर सकाळी ते ज्यावेळेस ह्या बोगद्याच्या खालनं येताना बघितलं की इथं सगळं फार सर्वत्रपणे घाण आहे। इथं काही दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत, काही लोक एकत्र येऊन इथं कचरा गोळा करून ठेवलेल्या आहेत, काही लोक इथं वास्तव्याने राहायला सुरुवात केलेली आहे आणि इथं सकाळी शौच वगैरे पण केलेला आहे। तर अतिशय घाणेरडा असा सगळा परिसर झालेला आहे। मला स्वतःला माझ्या मुलींना घेऊन येताना फार पश्चाताप झाला की हे सगळं बघून आणि फार मोठ्या प्रमाणात आज महानगरपालिका आपल्या सगळ्यांना सहकार्य करून स्मार्ट सिटी करते आहे, पण फक्त प्रशासनाचं एकट्याचं हे कार्य नसून सर्वसामान्य नागरिकांनी पण त्यांना साथ दिली पाहिजे। थोडासा वेळ काढून बाबा आपल्या आजूबाजूला कुठं घाण दिसली असेल किंवा आपल्याला काही असं वर्तन अयोग्य वर्तन दिसत असेल तर आपण पत्रकार किंवा त्यानंतर न्यूज चॅनल यांच्या माध्यमातून त्यांना फोन करून कळवून की बाबा इथं अशी अस्वच्छता आहे असं आपण सांगून तिथं काही करता येतं का ही धडपड सर्वांनीच केली पाहिजे। त्यातला आज छोटासा प्रयत्न मी आज केलेला आहे। तर मला असं सगळ्यांना सांगायचं की नुसतं प्रशासनाच्या मागं आपण ओढून की बाबा नगरसेवक किंवा इतर लोक काय करत नाही आहेत असं म्हणण्यापेक्षा आपण प्रत्येक जणांची ही जबाबदारी आहे सोलापूर स्वच्छ ठेवण्याची आणि आपण प्रत्येकाने हे केलं पाहिजे। आज आपल्याला बघून आपली मुलंही तसेच वागेल आणि भविष्यामध्ये सोलापूर सिटी खरंच अतिशय सुंदर आणि स्वच्छ होईल तर त्यासाठी आपण सर्वांनी धडपड केली पाहिजे असं मला एक सर्वसामान्य नागरिक म्हणून वाटतंय। आणि आज जे माझ्या मुलीला सोडताना मला जे गिल्ट फील आलं की बाबा स्मार्ट सिटी आपण म्हणतोय आणि मुलांना अशा घाणेरड्या जागेमधनं घेऊन जातोय तर ही भविष्यामध्ये कुणाला पण येऊ नये असं मला वाटतं, म्हणून मी आज ही धडपड करतोय। तर असं सर्वांनी करावे ही नम्र विनंती। एकंदरीत पाहता आपण परिसर पाहू शकतो, कॅमेऱ्यात मी दाखवायला लावतो आता की कशा पद्धतीने घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे। पहा तुम्ही जिथं पाहाल तिथं अगदी घाणच घाण आहे। आणखी तुम्हाला आम्ही दाखवू थोडं की या ठिकाणी पहा कशा पद्धतीने घाण आहे, जाळ्या निघालेल्या आहेत सेफ्टी जाळ्या। या ठिकाणी पहा तुम्ही किती घाण्याचं साम्राज्य आहे, कचरा आहे, असे जे भिक्षुकरी बसलेले असतात त्याच्यामुळे सुद्धा अनेक समस्या इथं निर्माण होत आहेत। या व्हिडिओमध्ये या बातमीच्या माध्यमातून दाखवण्याचा हेतू एवढाच आहे की हे स्मार्ट सिटी अंतर्गत एवढं प्रशासनाने चांगलं कार्य केलेलं असताना आपण सोलापूरकर कुठंतरी आपलंच हे शहर सुंदर ठेवण्यासाठी असं जर करत असतील, सुंदर ठेवायला पाहिजे खरं तर, पण आपणच घाण करत असेल तर हे चुकीचं आहे। आपलीही एक सामान्य नागरिकांनी या देशाचं या सोलापूरचं नागरिक म्हणून एक जबाबदारी आहे की आपलं परिसर आपलं शहर आपण स्वच्छ ठेवू। त्यामुळेच या ठिकाणी जे हे नागरिक आहेत त्यांच्या मुलीला त्यांनी शाळेला जेव्हा सोडायला आले त्यावेळेला त्यांना वाईट वाटलं की हे जे परिसर एवढं सुंदर बनवण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी असं घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे। प्रशासनाने दखल घ्यावी तेवढंच आपण सोलापूरकर म्हणून सुद्धा दखल घेऊन आपला हा परिसर स्वच्छ ठेवावा एवढीच विनंती आम्ही लोकप्रधानच्या माध्यमातून करत आहोत। इकडे बरेच कचरा आहे, दारूच्या बाटल्या पण इथं काही पडलेल्या आहेत। इथं सर हे दारूच्या बाटल्या पहिला कव्हर कर,
म्हणजे रात्री जे पोलीस वगैरे हे होणार नाही आहे. बघा हे अशा सगळ्या दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत, इथंही दारूच्या बाटल्या काही पडलेल्या आहेत, सिगरेट आहेत आणि बरेच काही गोष्टी आहेत. पाठीमागं संपूर्णपणे कचरा इथं आहे, काही लोक येऊन इथं कचरा वेचण्याचं काम करत आहेत. हा जवळपास दारू पिण्याचा एक अड्डा झालाय का असं आम्हाला आल्यानंतर इथं वाटलं होतं. नक्कीच हे मला तर वाटतं की सोलापूर शहरातला हा परिसर दारूचा अड्डाच जणू झालेला आहे. अशा पद्धतीने बाहेर गावचे भिक्षुकरू सुद्धा येतात, सोलापूर शहराला भकास करतायत. सोलापूर शहराला एकंदरीत पाहता पूर्ण भकास करून पूर्ण घाणीचं साम्राज्य करत आहेत. सोलापूर शहर एकेकाळी सुंदर सोलापूर होतं, परंतु आता नागरिकांनाच ही वेळ आलेली आहे की त्यांना सोलापूर शहरातील या स्वच्छ अशा मार्गावरती घाण जिथं जिथं आहे ती दाखवण्याची परिस्थिती आलेली आहे. पहा तुम्ही, दारूचे बाटल्या, चकण्याचे बाटल्या, चकण्याचे वस्तू, ग्लास दारू पिण्याचे, आणि हा जो जवळपास 6 फुटाचा रस्ता जो आहे त्याच्यावरती अर्धा रस्ता तरी निम्मा 3 फुटाचा रस्ता हा पूर्णपणे घाणीचं साम्राज्य बनलेला आहे. हरिभाई देवकरण शाळा आपल्याला दिसत आहे. असे असताना बऱ्याच दिवसापासून इथं कचराही काढलेला नाही आहे असंही दिसतंय. तर महानगरपालिकेचे बऱ्याच लोकांनी मोठ्या वायरिंग चालू आहे, संपूर्णपणे उघड्या वायरिंग आहेत. एखाद्यास शॉक बसला किंवा काही झालं तर मग मात्र जबाबदारी कोण घेणार हा प्रश्न नेमका पुन्हा एकदा उद्भवणार आहे. दारूच्या बाटल्या पाहत काय सोलापूर आपलं करून ठेवलंय, आणि आपणच म्हणतो की एक तास एक दिवस एक तारीख स्वच्छतेकडं, जर इथंच घाण असेल तर काय स्वच्छता तुम्ही करताय. आणि पूर्णपणे चेंबरही उघडे ठेवले गेलेले आहेत जेणेकरून मुलं जात असतील किंवा काही नागरिक जात असतील त्यांना पडून पण मोठ्या प्रमाणावर इथं त्रासदायक आलं आहे की बाबा इथं जाण्याचा रस्ता धोकादायक झाला आहे असं आम्हाला जास्त वाटतंय. आणि कुठल्या मुली किंवा स्त्रिया इकडनं खाली जाणं त्यांना हे अशक्य आहे हे सगळ्या गोष्टी. तर कृपया आपण सगळ्यांनी मिळून ही धडपड केली पाहिजे आणि एकट्या नुसतं प्रशासनाचं हे काम नाही तर सर्वसामान्य नागरिक आणि सर्वसामान्य आपण सगळेजण मिळून ही धडपड केली पाहिजे आणि नक्कीच आपण सगळेजण मिळून एक दिवस सुंदर सोलापूर करू अशी मला आशा आहे. धन्यवाद. सोलापुरात व्हेज नॉन व्हेज जेवण मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल रोहित. चवीला टेस्ट, हॉटेल रोहितचे जेवण बेस्ट. बर्थडे पार्टी, कार्यक्रम, विविध पार्टीचे ऑर्डर्स ही स्वीकारले जातील. ग्राहकांसाठी खास पार्सलची सोय. आमचा पत्ता हॉटेल रोहित, दादर रस्ता अपोजिट कारीगर पेट्रोल पंप, सोलापूर.